साहित्य क्षेत्रात ज्यांचा महामेरू असा उल्लेख होतो, ज्यांना महाकवी ही लोकमान्य पदवी बहाल केली, ज्यांनी रामटेक येथे जगप्रसिद्ध मेघदूतम या खंडकाव्याची रचना केली, त्या जगप्रसिद्ध महाकवी कालिदासांची जयंती रामटेक येथे कालिदास दिन म्हणून साजरी करण्यात आली. मेघदूतम, अभिज्ञान, शाकुंतलम, कुमार संभवम, विक्रमवंशियम, मालविकाग्नी मित्रम यासारख्या अजरामर कलाकृतींची निर्मिती करून जगात शेक्सपियरची तोंडीची प्रतिभा असल्याची मान्यता मिळवलेल्या महाकवी कालिदासांच्या कलाकृतीचे स्मरण सदोदित व्हावे यासाठी महाराष्ट्र शासनाने रामटेक येथील गडमंदिर परिसरात भव्य कालिदास स्मारक उभारले. याच कालिदास दिनानिमित्त बालकवी नचिकेत देशपांडे, कवी वेदश्री बारोकार, कवी वसंतराव डांबरे, कवी प्रकाश कस्तुरे, कवी राजू रंजन मिश्रा, कवी प्रशांत जांभूळकर, कवी पवन कांबळी, कवी दीपक गिरधर, कवी श्रीराम आष्टणकर, कवी प्राध्यापक गिरीश सपाटे, कवी जगदीश गुजरकर यांनी कवी संमेलन सादर करून रामटेकवासियांना कालिदासाचे स्मरण करून दिले. प्रमुख पाहुणे म्हणून कवी रामचंद्र जोशी, कवी लीला चंदात्रे, हरिप्रसाद वैष्णव आदी उपस्थित होते. महावॉइस साठी राजू कापसेसह रुपेश वनवे, रामटेक, नागपूर.